सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे। हा विजय मी सर्व माझ्या मतदारांना समर्पित करतो। माझ्या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या शिंदे गटाच्या सर्व नेत्यांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला तिकीट दिलं, हा विजय सर्व नेत्यांचा आहे। आणि माझ्या दोळमातील प्रत्येक घटकाने, प्रत्येक मतदाराने माझ्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली। महायुतीच्या सर्वच पदाधिकारी, आपल्या शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष म्हणा, देसाई साहेब, बाळा नाईक, प्रवीण गवस, शैलेश दळवी आणि सगळेच प्रमुख नेते, भारतीय जनता पक्षाचे चेतनजीत चव्हाण, पराशर सावंत, देवा शेटकर, आनंद, प्रमुख एक नाव घेईल म्हणजे आनंद तळणकर, जे स्वतः इच्छुक उमेदवार म्हणून होते, पण त्यांनी माझ्यासाठी जी मेहनत मी स्वतः एकट्याने घेतली नाही तेवढी त्याने घेतलेली आहे। म्हणजे सुनील गवस किंवा सगळेच प्रमुख पदाधिकारी यांनी जी मेहनत घेतली, त्याच्यामुळे हा विजय 100% ज्या दिवशी तिकीट डिक्लेअर झालं त्याच दिवशी विजय हा आपला अधोरेखित झालेला होता आणि आज तो पूर्णपणे डिक्लेअर झालेला आहे। महायुतीच्या प्रत्येक पदाधिकारी आणि मतदारांना मी हा विजय बहाल करतो। एकूण या ठिकाणी लढत झालेली होती, त्याच्यात शिवसेनेचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे, तर महायुती म्हणून त्या घटक पक्षाकडे तुम्ही कसं पाहताय? 100% जेवढी ताकद भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना लावली तेवढीच ताकद महायुती म्हणून शिंदे गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आपली लावलेली आहे। त्यामुळे हा विजय आपला निश्चित झाला। शुभेच्छा। या ठिकाणी पराशर सावंत होतं, आज तुमचा दिवस आहे, बोला। ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये जागा नाही, आणि ज्यांनी आमच्या आदरणीय राणे साहेबांचा, रवींद्रजी चव्हाण साहेबांचा शब्द मोडला त्यांना भारतीय जनता पक्षाचे दरवाजे कायमस्वरूपी बंद आहेत। अशावरती समजा कारवाई मागे घेतली तर तुमचं काय पाऊल असेल? मी आदरणीय नितेशजी राणे साहेबांनी त्या दिवशी सांगितलं, आदरणीय आपले नारायणजी राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब यांना सगळ्यांनाच आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून विनंती करणार आहे, साहेब जे पक्षाला जेव्हा गरज असते तेव्हाही गद्दारी करतात, अशांसाठी कायमस्वरूपी दरवाजे बंद करा आणि 100% मला खात्री आहे आमचे नेते ऐकतील। ओके। तरुण उमेदवारावर मतदारांनी विश्वास ठेवलाय, काय सांगा? नक्कीच मी एक नवीन नौका उमेदवार होतो, पण मतदारांनी, माझ्या तरुण मित्रांनी सगळ्यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला, मला जेव्हा तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवशी मला जेवढे फोन आले, जेवढे मला मेसेज आले, सगळ्यांचेच म्हणजे तरुणांचा एक त्यांचा कल होता की हे पान पलटायचं आहे, त्यांना नवीन उदय पाहिजे होता। त्यांच्यातलाच एक तरुण, सर्वसामान्य, त्यांच्यातलाच एक साधा कार्यकर्ता दीपक गो त्यांना पाहिजे होता, त्यांनी ते पान पलटले आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद।